सोमयाग मी जो सांगितला तो वैदिक काळापासून हा यज्ञ चालत आलेला आहे. हा यज्ञ मूळ कोणी केला असेल असा एक प्रश्न असतो की सोमयाग हा मूळ सगळ्यात सुरुवातीला कोणी केला. तर नेमकं कोणी केला असं सांगता येत नाही, पण बऱ्याच ठिकाणी असा उल्लेख आढळतो की देवांनी या सृष्टीच्या रचनेत काही सहभाग व्हावा, आपलाही काहीतरी सहभाग व्हावा, या हेतूने देवांनी सोमयाग सगळ्यात सुरुवातीला इंद्र देवानं केला. आणि त्यानंतर त्या यज्ञातून काय काय निष्पन्न झालं हे पुरुष सूक्तामध्ये आपल्याला त्याचा उल्लेख आढळतो. आता वेद असं आपण जेव्हा म्हणतो, या वेद या शब्दाचाच अर्थ जाणणे असा अर्थ आहे, म्हणजे जाणून घेणे. आता काय जाणून घेणे, तर मूळ परमेश्वरानं आपल्याला वेद सांगितले आणि वेदांमध्ये यज्ञाशिवाय व्यतिरिक्त अजून कसलाच उल्लेख आलेला नाही. पण खरं तसा बघायला जाल तर मूळ वेदामध्ये यज्ञ सांगितलेले आहेत. पूजेचा म्हणजे गंध पुष्प धूप दीप नैवेद्य समर्पयामी हा कुठेच विषय नाही आहे, मूळ यज्ञाचीच संकल्पना आहे. पण काही काळ लोटल्यानंतर, वैदिक काळ संपल्यानंतर यज्ञ बंद पडायला लागले आणि लोकांना आळस करायला लागले. त्यामुळे लोकांनी यज्ञ नाही करायचे, मग काय करायचं असा प्रश्न आपल्या ऋषीमुनींना आला. आणि त्यावेळी मग यज्ञ नाही करत बरं आहे, मग त्यांनी पूजा संध्या हा सगळा विषय त्यांनी लिहून ठेवला. म्हणून त्याला आपण स्मृती म्हणतो. श्रुती म्हणजे वेद, स्मृती म्हणजे ऋषीमुनींनी सांगितलेलं. वेद हे मूळ परमेश्वरापासून आलेले आहेत आणि स्मृती या आपल्या ऋषीमुनींनी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे वैदिक किंवा श्रौत जे कार्य आहे ते मूळ परमेश्वरापासून चालत आलेलं आहे. आणि स्मार्त म्हणजे संध्या पूजा रुद्र एकादशनी हा जो विषय सगळा आहे तो स्मार्त म्हणजे स्मृतींनी म्हणजेच आपल्या ऋषीमुनींनी सांगितलेला आहे. त्यामुळे त्यांच्यात जर श्रेष्ठता जर बघायची असेल तर नेहमी श्रौतकर्मालाच श्रेष्ठता आहे. आणि श्रौतकर्म म्हणजेच अग्निहोत्राधिक सोमयागापर्यंत. तर मूळ हे यज्ञ का करावे याची एक संकल्पना सांगतो. आपल्या सृष्टीरचनेमध्ये 4 आहुत्या महत्त्वाच्या सांगितलेल्या आहेत. त्यातली पहिली आहुती ही यज्ञामध्ये दिलेली तुपाची, दुधाची, धान्याची, तुम्ही जो प्रकार निवडाल त्याची. आता याचा उल्लेख गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण स्पष्ट सांगतायत की यज्ञात भवती पर्जन्यः पर्जन्यात अन्नसंभव. म्हणजे यज्ञामुळे पाऊस पडतो आणि पावसामुळे अन्नधान्य पिकतं. आता कोणीही प्रश्न विचारेल की पाऊस तर यज्ञ न करताही पडतो, पण पर्जन्य या शब्दाचा अर्थ असा की ज्या क्षेत्री जेवढा पाऊस पाहिजे तेवढा त्या क्षेत्रात पडणं म्हणजेच पर्जन्य. हे गीतेतलं वाक्य आहे की यज्ञात भवती पर्जन्यः पर्जन्यात अन्नसंभव. अन्नात जीवंती भूतानी, अन्नामुळे ह्या सगळ्या सृष्टीरचनेतील जीवजंतू हे जगतात. तर यज्ञामध्ये आपण जी आहुती घालतो ती पहिली आहुती. 4 प्रकारच्या आहुतीमध्ये पहिली आहुती जर कोणती असेल तर ती यज्ञात घातलेली पहिली आहुती आहे. आता दुसरी आहुती कोणती, तर पाऊसरूपी पर्जन्यरूपी पाऊस ज्यावेळी ह्या पृथ्वीवरती पडतो आणि एखादं बीज अंकुरित होतं, ते अंकुरित का होतं, कारण ढगातून पाणी, ते पाणी ज्यावेळी पृथ्वीवर पडतं ती दुसरी आहुती आहे. म्हणजे पाण्याची भूमीवरती पडते ती दुसरी आहुती आहे. यज्ञात घातलेल्या आहुतीमुळे ती फलित होते आणि त्याचं रूप पर्जन्य म्हणजे पावसामध्ये होतं. पावसाचे थेंब रूपी आहुती ही भूमीवर पडते आणि त्याचं फलित म्हणून धान्य पिकतं. धान्याची आहुती ज्यावेळी आपण पोटामध्ये घेतो, म्हणूनच रामदास स्वामी, समर्थ रामदास स्वामी म्हणतात की उदर भरणं नोहे जाणीजे यज्ञकर्म. म्हणजे यज्ञकर्म म्हणजे काय, तर आपण उदरामध्ये जी आहुती घेतो ही तिसरी आहुती आहे. आणि ती उदरामध्ये आहुती आपण अन्नाची दिल्यानंतर ती फलित होते आणि त्याचं रूप शुक्रात होतं. आणि शुक्र हा योनीमध्ये जेव्हा प्रवेश करतो त्यावेळी ती चौथी आहुती आहे. त्यामुळे प्रजा निर्माण होते. आता ही संकल्पना ही वैदिक संकल्पना आहे की यज्ञ केल्यामुळे पाऊस पडतो, पावसामुळे धान्य पिकतं, धान्य पिकल्यामुळे जीव सुरक्षित शुक्र निर्माण होतो, शुक्र निर्माण झाल्यानंतर सृष्टीरचना होते, सृष्टीरचनेत आल्यानंतर माणसानं काय करावं, तर यज्ञ करावा, म्हणजे ती सायकल पूर्ण होते. तर अशा प्रकारे वेद काहीतरी सांगितलं आणि मी सांगतो म्हणून तुम्ही करा असं वेद कधीच म्हणत नाही. मी सांगतो, तुम्हाला पटलं तुम्ही अनुभव घ्या, तुम्हाला पटलं तर तुम्ही करा, हे नेहमी वेदांचं सांगणं आहे. आणि आजही आपण जर महाभारत किंवा रामायण असे जर उल्लेख पाहिले तर तिथेही यज्ञाची महती आपल्याला दिसून येते. भगवान राम यांचाही जन्म आपण
पुत्रकामेष्टी यज्ञामुळे झाला हे सर्वांना माहिती असेल. त्यामुळे भगवान श्रीरामांचा जन्म असो किंवा द्रौपदीचा जन्म असो हे यज्ञामुळे झालेले जन्म आहेत. प्रभू भगवान परशुरामांचा जन्मसुद्धा पुत्रकामेष्टी यज्ञ केल्यानंतरच झाला आहे. त्यामुळे महाभारतापासून सुद्धा आपल्याला जर बघायचं झालं तर तिथेही यज्ञ हेच मुख्य कारण आहे. आणि आता हळूहळू जसजसं आपण कलियुगात प्रवेश करतो आहे तसतसं ही यज्ञसंस्था आपली एक लुप्त होत चाललेली आहे. आणि कुठेही सायकल जेव्हा आपण पूर्ण म्हणतो त्यावेळी एखादा जर त्यातला घटक जर आपण बंद केला तर जे कार्य पूर्ण सायकल रूपी जे व्हायला पाहिजे त्यात थोडेफार अडथळे येऊन आता सध्या आपण बघतो की वैचारिक आणि सामाजिक आणि पूर्ण सृष्टीतील निसर्ग यातील वातावरण आपण बदललेलं आपण अनुभवतो. आणि हेच वातावरण शुद्ध करण्यासाठी वातावरण म्हणजे सृष्टीतील फक्त हवामानच बदलायचा असा दृष्टिकोन नाही आहे, तर यज्ञ केल्यामुळे जे आपण यज्ञामध्ये जे मंत्र म्हणतो त्याचं व्हायब्रेशन्स असतात. आहुती देतो ते वातावरणात पोचते आणि तिथे असलेल्यांना वैचारिक मानसिक त्यांचासुद्धा वातावरणातील फरक त्यांना दिसून येतो. तर वातावरण शुद्ध होण्यासाठी हा यज्ञ करतो आपण. पण फक्त वातावरण म्हणजे हवामानातलं वातावरण असा एकच अर्थ नसून त्याचं वैयक्तिकसुद्धा एक वैचारिक वातावरण असतं, मानसिक वातावरण असतं, सामाजिक वातावरण असतं. ही सगळी वातावरणं आज कुठेतरी बिघडलेली आहेत आणि त्याची घडी नीट बसवावी म्हणून आपण हा सोमयज्ञ नावाचा यज्ञ करतो आहे.